यापूर्वी पाणंद रस्त्यांसाठी मुरुम मागणी केल्यावर तो द्यायला नकार देणाऱ्या छत्रपती राजाराम कारखान्यातील सत्ताधाऱ्यांनी आता पाणंदीसाठीच्या निधीचे बोर्ड कसे लावले असा सवाल उंचगावचे माजी सरपंच कावजी कदम यांनी उपस्थित केलाय. ते आज उंचगाव इथं राजर्षी छत्रपती शाहू परिवर्तन आघाडीच्या प्रचार दौऱ्यात बोलत होते. महाडिकांच्या नातेवाईकांच्या घरात चौघांच्या नावावर शेतजमीन असताना त्या घरात 11 सभासद कसे असा सवालही त्यांनी उपस्थित केला. आमदार सतीश पाटील यांनी आज उंचगावचा दौरा करत छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांशी संवाद साधला. यावेळी बोलताना माजी सरपंच कावजी कदम यांनी महाडिकांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या राजकारणावर टीका केली. महाडिकांचे नातेवाईक असलेल्या कदम कुटुंबियांमधील चौघांच्या नावावर शेतजमीन असताना त्यांच्या घरात 11 सभासद कसे असा सवाल कावजी कदम यांनी उपस्थित केलाय. त्यांची शेती नाही, काय नाही, काय फक्त त्यांचा सभासद आहे. दाखवून देतो तुम्हाला, निगडेवाडीच्या याच्यामध्ये एका घराण्यातले 11-12 सभासद आहे. आणखीन एक कदम म्हणून आहे, कोल्हापूरची कदम, तिची जमीन आहे, मला माहीत आहे, चौघा जणांच्या नावावर आहे. फक्त 11 सभासद आहे. अहो किती अन्याय आहे, कशासाठी घेतला आहे? आणि आमची मात्र मला वाटतं साहेब 25 वर माणसं सभासद अक्षरशः आमच्या गल्लीत 4 माणसं मयत आहेत. मी स्वतः गेलो होतो त्यांचं ते म्हणजे वारसा सर्टिफिकेट हे घेऊन, नाव सुद्धा सांगतो, चंद्राबाई बाळगुण पाटील, सुभाष पाटील म्हणून आहे, त्यांना मी घेऊन गेलो होतो. त्याचा ऊस अजून जातोय त्या, हा दिले पण आहेत. म्हणजे मी उदाहरण सांगायला नाही, मी जिथे जिथे गेलो ते परंतु काम झालं नाही अशा पद्धतीनं त्यांना वारसाचं आमचं हे केलं नाही का? तर तो आमचा माणूस उदयाला बंटीसाहेबांनी मदत करत, कावजी कदमांना मदत करत अशी त्यांची भूमिका आहे. आणि जवळजवळ एक 25 वर माणसाचं आमचं सभासदत्व जे काय मयत झाले, ट्रान्सफर झालेलं नाही, ही किती म्हणजे अन्यायाची बाब. तुमच्याकडे ऊस येतोय ना, आणि इकडे मात्र करार 10 गुंठ्याचा केला, 20 गुंठ्याचा केला, तिन्ही मात्र बोगस कागदपत्र दाखवून 2 एकराचा केला, 3 एकराचा केला, आणि तुमचा ऊस आला नाही म्हणून आमचे. दरम्यान पाणंद रस्त्यासाठी मुरुम मागणी केल्यानंतर तशी तरतूद नाही असं सांगणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी आता पाणंद रस्त्याच्या निधी मंजुरीचे बोर्ड कसे लावले असा सवालही माजी सरपंच कावजी कदम यांनी उपस्थित केलाय. आता पाणंद रस्त्याचे बोर्ड लागले, अक्षरशः मी सुद्धा गेलो होतो, आमचा ऊस तुमच्याकडे येतोय आणि पाणंद रस्ते करा, हे अक्षरशः म्हणजे आमच्या ठरावात तसं काही नाही. आणि इतर कारखान्याचं क्षेत्र वेगळं आहे, त्याचं कायदे वेगळे आहे, तिथले साखर कारखाने पाणंद रस्ते करतात, हे करतात, परंतु आमच्या बॉयलरमध्ये नाही अशा पद्धतीने त्यांनी भूमिका घेतलेली. एक ट्रॅक्टरसुद्धा आम्हाला दिलं नाही, म्हणजे बुरमाचा ट्रॅक्टरसुद्धा दिलं नाही. बराच मी प्रयत्न केला, परंतु त्या पद्धतीने दिलं. आता मात्र 10-10 लाखाचं आणि 20-20 लाखाचं प्रत्येक गावात बोर्ड लावलेला आहे. हे भूमिका म्हणजे अशा पद्धतीने घेत असताना भयानक शेतकऱ्यावरती अन्याय झालेला आहे. यावेळी सरपंच मधुकर चव्हाण, उपसरपंच विराग करी, माजी सरपंच गणेश काळे, दिनकर पोवार, सुरेश मसुटे, शिवसेना तालुका प्रमुख राजू यादव यांच्यासह सभासद उपस्थित होते.